Hello, good afternoon. Just we go through the few pointers. Okay. So and means address and star means go to that location and pick up the value. That is the value at address. Huh? Value at address. Okay. Star means value at address. Okay. Then arithmetic, that is you can do the multiplication, addition and the subtraction. Huh? Actually addition क्या subtraction पॉइंटर वर होत नाही, इट जस्ट मूव्स टू द नेक्स्ट लोकेशन. प्लस प्लस म्हणलं तर एक लोकेशन अहेड जातो आणि मायनस मायनस म्हणलं तर तो एक लोकेशन मागे येतो. कीप दिस पॉइंट. म्हणजे समजा ऍड्रेस आपण 1000 धरलं तर इन्क्रीमेंट झाला तर साईज ऑफ एन ॲरे एलिमेंट, म्हणजे समजा तुम्ही इंट व्हेरिएबल जर धरलं तर त्याचा साईज किती असतो 2 बाइट्स. हा, इन केस ऑफ 32 बिट्स. तर त्या केसमध्ये प्लस प्लस म्हणला ॲरे व्हेरिएबल तर द न्यू ऍड्रेस ही विल पॉइंट्स टू द 1002. आणि जर साइज ऑफ फ्लोट असेल तर 1004 ला जाईल. हेच जर मी 102 ला आता तो पॉइंटिंग आहे आणि मी पॉइंटर मायनस मायनस केलं, दॅट इज इट इज प्रिसिडिंग 1 लोकेशन बॅक. हा, त्यामुळे इथे तो बॅकला येईल. आता आपण हे पिक्चर रिप्रेझेंटेशन आहे पॉइंटरचं, कसं एक्झॅक्ट तो डिस्प्ले होतं इन द मेमरी लोकेशन. ओके, this is few examples, we already learn it. Because today is the last lecture of your syllabus. Pointer array, call by value, call by reference. आता मी चक्क थोडंसं मराठीत सांगते म्हणजे कन्सेप्ट क्लिअर होईल. कॉल बाय व्हॅल्यू नी यू कॅनॉट चेंज द ओरिजिनल व्हॅल्यू ऑफ युअर व्हेरिएबल, पण कॉल बाय रेफरन्स नी यू कॅन मेक द ओरिजिनल चेंज इन द you can make the changes in the original variable. हा, म्हणजे नॉर्मली जेव्हा आपण एखादं व्हेरिएबल पास करतो आणि आता इथे एक्झाम्पल दिलंय स्वॅपिंगचं, तर स्वॅपच्या केसमध्ये आपण ओरिजिनल व्हेरिएबल पाठवलं बाय कॉल बाय व्हॅल्यू तर ओरिजिनल व्हेरिएबल ऍज इट कॅनॉट चेंज, दॅट इट कॅनॉट इंटरचेंज द व्हॅल्यू ऑफ ए अँड बी. पण कॉल बाय रेफरन्सनी पाठवलं तर परमनंटली चेंज होऊन जातो. दिस इज द डिफरन्स. परमनंटली चेंज होतो कॉल बाय रेफरन्स आणि कॉल बाय व्हॅल्यू. And this is the difference between the call by value and the call by reference. Okay, आपण इथे कॉपी पाठवतो फक्त त्याचे आणि इथे ऍक्च्युअली ऍड्रेस पाठवतो आणि ऍड्रेस पाठवल्यामुळे इट चेंज द ओरिजिनल वन. दिस इज द मेन डिफरन्स. ओके, देन द स्ट्रक्चर मीन्स व्हॉट? इट इज द युजर डिफाईन्ड डेटा टाईप. म्हणजे मला जसं हवं आहे, आतापर्यंत मी डेटा टाईप कुठले वापरले? इंट, फ्लोट, डबल असे वापरले. आता मला एक रेकॉर्ड स्टोर करायचं आहे, दॅट्स वाय आय construct a user defined data type also called as a complex data type in which you can declare the more than one type of data. म्हणजे आपलं जर आन्सर असेल तर ह्या केसमध्ये बघा स्टुडंट हे स्ट्रक्चर, दॅट इज द आय एम डिस्प्लेइंग और आय एम गोइंग टू स्टोर द रो रेकॉर्ड ऑफ अ स्टुडंट. एका स्टुडंटचं रेकॉर्ड मी स्टोर करणार आहे, हॅव्हिंग द रोल नंबर, नेम अँड द जेंडर. ओके, आता तिन्ही इथे बघितला, इथं काय घेतले? स्ट्रिंग घेतली, दॅट इज द ॲरे ऑफ, इथे ॲरे आहे ॲरे ऑफ स्ट्रिंग. इथे इंट, दॅट इज द इंटिजर पार्ट, दॅट इज द न्यूमरिक व्हॅल्यू. आणि इथे सिंगल कॅरेक्टर सिंगल कोट्स मध्ये लिहिलेलं आहे. आणि ह्या स्ट्रक्चरचे हे 2 व्हेरिएबल्स आहेत, म्हणजे S1 आणि S2. नाउ हियर दीज आर द 2 students I am going to store, that is I am creating the 2 record of a student. Okay, आता हे this is the memory representation of an array of an structure. हा, तर हे कसं स्ट्रक्चर तयार होत, रेकॉर्ड कसं स्टोअर होतं? तर इंटिजरचे 4 बाईट, कारण हा 64 बाईट घेतलाय. कॅरेक्टर सिंगल बाईट, त्यामुळे त्याचे 10 बाईट्स आणि फ्लोट 4, त्याच्यामुळे 18 बाइट्स मध्ये एवढे स्टोअर. म्हणजे एक रेकॉर्ड स्टोअर करण्यासाठी हाऊ मच मेमरी इट रिक्वायर्स? 18
बाइट्स. ओके, इथे साईज पण दिलाय बघा. This is the simple example. Now how you are going to access the structure member using the dot. हे सिंपल एक्झाम्पल घेतलंय आपण. नाउ array of structure. आता मगाशी कसं झालं होतं, this is only the 2 students. Suppose I want to store the data of similar type, म्हणजे एकाच म्हणजे समजा तुमचे आता BCA चे स्टुडंटची रेकॉर्ड मला स्टोअर करायची असेल, I would like to create the array of structure. That is the I am giving the name, that is the struct BCA, आणि त्यांची सगळ्या स्टुडंटची माहिती आहे, having the record, that is the struct BCA B in bracket मध्ये 5, that is the 5 BCA स्टुडंटची रेकॉर्ड्स मी इथे स्टोअर करणार. ओके, स्ट्रक्चर ऍज अ म्हणजे तुम्ही फक्त स्ट्रक्चर फंक्शन मध्ये पण पास करू शकता. ओके, देन पॉइंटर टू द स्ट्रक्चर, जसं डॉट करतो तसं इथे जसं डॉट केलं तसंच जेव्हा पॉइंटर म्हणजे स्ट्रक्चर युजिंग पॉइंटर केलं तर हाऊ यू आर गोइंग टू ऍक्सेस युजिंग द ॲरो इन्स्टेड ऑफ डॉट. डॉटच्या ऐवजी ॲरो करायचं. देन द नेक्स्टेड स्ट्रक्चर, दॅट इज द स्ट्रक्चर विदिन स्ट्रक्चर. आय गिव्ह द एक्झाम्पल. आता मी जर स्टुडंटचं केलं आणि मला नेम हवं, सॉरी ऍड्रेस हवं असेल तर ऍड्रेस इज फर्दर डिवायडेड, दॅट इज द ऍड्रेस, सिटी आणि पिनकोड. म्हणजे आपण जसं म्हणतो अशोक विद्यालय 1418 सदाशिव पेठ, दिस इज पुणे, आणि खाली त्याचा पिनकोड नंबर, दॅट इज 411030, दॅट इज द पिनकोड. असं मी त्याच्यात म्हणजे ऍड्रेसचे आय हॅव डिवाइड द इंटू 3 पार्ट्स. काय, सो द स्ट्रक्चर विदिन स्ट्रक्चर. म्हणजे जेव्हा आता मला ऍड्रेस याचा जर मला ऍक्सेस करायचा असेल तर S1 डॉट म्हणजे S1 ऑफ आय, जो रोल नंबर असेल म्हणजे जे रेकॉर्ड काउंटिंग असेल ते डॉट कुठलं इथे केलंय बघा, S1 ऑफ आय ए, कारण त्याचं आपण ए नाव दिलंय, ए डॉट ऍड्रेस असं. म्हणजे हे जर सिंपल असतं तर हे ए डॉट ऍड्रेस म्हणजे हे ऍक्सेसिबल केलंय, पण आपल्याला स्टुडंटचा ऍड्रेस हवाय, त्यामुळे S1 ऑफ आय डॉट ए डॉट ऍड्रेस अँड सो ऑन. प्री प्रोसेसर आणि हे आहे, सोपं आहे. यू गो थ्रू दॅट बुक, आय ऑलरेडी टोल्ड यू. फाईल हँडलिंग, सिंपल वे, how you are going to handling the file. These are the basic operations done with the file. These are the mode in which you are going to open the file. फाईल कशी ओपन केली जाते त्याच्यावर त्याचं ऑपरेशन्स ठरलेलं असतं. रीड मोड मध्ये असेल तर फक्त रीड मोड मध्ये, डब्ल्यू दॅट इज यू कॅन राईट द, हे म्हणजे रीड असेल तर गेटेस वापरायचं, डब्ल्यू असेल तर पुटेस वापरायचं, ए अपेंडला दोन्ही गेटेस पुटेस, आर प्लसला पण तसंच टेक्स्ट फाईल यू कॅन रीड द, अपेंडला फक्त राईट मोड मध्ये म्हणजे यू कॅन अपेंड ऍट द एंड. आता ह्या दोघांमधला फरक काय आहे, राईट म्हणल्याने एखादी फाईल ओपन असेल तर ती ओव्हर राईट होईल, पण अपेंडनी काय होईल, अपेंडनी ओव्हर राईट नाही होणार, इट ऍड्स द कंटेंट्स ऍट द एंड ऑफ फाईल. दिस इज द डिफरन्स. पुट एस मीन्स स्ट्रिंग, अख्खी लाईन तो तिथे पुट करेल, गेट म्हणजे फाईल मधली अख्खी लाईन रीड करेल. Now go to the most interesting part of the C, that is the bitwise operator. Bitwise operator are used for the manipulating the data at the bit level. Bit म्हणजे 0 आणि 1 मध्ये खेळायचं. These are the operator and or X, that is the exclusive or delta. हेलो, ऐश्वर्या अनम्यूट कर. नाउ द रिझल्ट ऑफ द कॉम्पिटिशन ऑफ द बिटवाइज ऑपरेटर. म्हणजे हे टेबल वापरायचं आणि हे टेबल वापरल्यावरच तुम्हाला यू विल गेट द रिझल्टंट आन्सर. मग एक्स आणि वाय ह्याच्यात जर आपण अँड ऑपरेटर वाढला, दॅट इज द बिटवाइज ऑपरेटर, तर 0 0 0 1 0 1 रिझल्ट 0 1 0 0 आणि 1 1 1. ऑर मध्ये बरोबर इथं 3 मिळतं, पण एक्सक्लुझिव्ह मध्ये 1 1 ला आणि 0 ला यू विल गेट द आन्सर 0. मग आता हे कसं सॉल्व्ह करायचं,
हे एक्झाम्पल बघा कसं सॉल्व्ह करायचं. समजा तुम्हाला बिटवाईज अँड म्हणजे हे असं आउटपुट काढायला आलं, फाइंड द आउटपुट फॉर द फॉलोइंग प्रोग्राम. तर A equal to 12, B is equal to 25. You first convert. Now this is the in the decimal system. हे decimal system आहे. You first convert this value to the binary. आणि बायनरी म्हणजे 8 बीट, कारण आपण कसं म्हणतो 1 बाईट इक्वल टू 8 बीट्स. म्हणजे जरा 12चं केलं तर हे बघा, हे कसं लिहायचं, आय विल शो इन द नोटपॅड. नोटपॅड मध्ये दाखवते. हा, तर 12चं कन्व्हर्जन कसं करायचं इथे. हा, तर आता हे तुम्हाला हे दाखवते. 2 बर ठीक आहे, 2 raised to 5. एक मिनिट. हे बघा, हे असं जर मी केलं म्हणजे 2 raised to 0 1, 2 raised to 2, 2 raised to 1 2, 2 raised to 2 4, 2 raised to 3 8, 2 raised to 4 16. आणि आता इथे 32, 2 raised to आणि इथे 64. हा, आणि 64 128. हा, आता जी बाईट्स 8 होत आहेत का बघा, 1 2 3 4 5 6 7 आणि 8. हा, तर आता 12 असं आपल्याला त्याला हे करायचंय, बायनरी मध्ये कन्वर्ट करायचंय. तर आता 12 कसं येणार, 8 आणि 4 12. त्यामुळे जिथे तो नाहीये तिथे तिथे काय करायचं, 0 प्लेस करायचं. हा, म्हणजे इथे 0 इथे 0 आणि ह्या दोघांची बेरीज येते ना, त्यामुळे इथे 1 1 करेल, दॅट इज द प्रेझेंट. हा, आणि बाकीचे सगळे जे बिट्स आहेत ते मी 0 करणार. आलं. दिस इज द आन्सर फॉर युअर 12. मग आता आपण हेच इथे केले बघा, 0 0 0 4 टाइम्स. मी हे छोटं करते किंवा हे छोटं करू आपण. हे बघा, हे आपला आन्सर बघा, आणि हे बघा मी ह्याच्यात करते 2 मिनिटं. आपण त्याचा साईज छोटा करून ते दिसेल. दिसतंय. हे बघा, हे आन्सर आणि हे आन्सर, हे असं आन्सर काढायचं. हा, आणि आता दुसरं काढून दाखवते परत. 25. हा, 25 ला कसं येणार आता, 25 म्हणजे यांची बेरीज करायची वरच्या ह्याची. किती झाले हे, 16 + 8 24 + 1. त्यामुळे आता इथे 0 टॅप 0 0, जिथे तो प्रेझेंट आहे तिथे 1 0 0 आणि 1. दिस इज द ऍडिशन. हा, 16 + 8 24 + 1 असं इथं आन्सर आलं. मग आता इथे गेल्यानं कसं करायचं, ऍडिशन आणि हा रूल वापरायचा. आता 0 0 म्हणजे आता इथे कसं आहे, 0 आणि 1 आहे, तो 0 0 0 0 1 आणि 0 0 1 आणि 1 1 आणि बाकी सगळे 0. म्हणजे हे टेबल फॉलो करायचं. आलं लक्षात. ते टेबल फॉलो केल्यावर यू शुड कन्वर्ट, कारण हे बायनरी आलेलं आहे, यू शुड कन्वर्ट इन द डेसिमल, कारण आपल्याला उत्तर डेसिमल मध्ये हवं आहे. दिस इज द आउटपुट फॉर द
फर्स्ट अँड बिटवाईज ऑपरेटर. इन द सिमिलर मॅनर तेच एक्झाम्पल घेतलेले आहे, फक्त याचं आउटपुट बघा 0 1 हा, म्हणजे हे वापरताना आता हे बघा एक्स आणि वाय 0 0 0 0 1 1 1 0 1 आणि 1 1 1 हा. मग आता हाच फॉर्म्युला इथे वापरायचा 0 1 1 0 0 1 0 0 आणि ह्याचं परत कन्व्हर्जन करायचं, म्हणजे दिस इज द बायनरी आणि 29. आलं लक्षात? हा, आता हे जे उत्तर आहे त्याचं, आणि कारण आपल्याला आउटपुट हे डेसिमल मध्ये दिसलं पाहिजे, सो दिस इज द, म्हणजे अशा पद्धतीने यू शुड सॉल्व द बिटवाईज ऑपरेटर अँड ऑल्सो बिटवाईज अँड ऑपरेटर. एक्सक्लुझिव्ह ऑरला पण तसंच करायचं, यू शुड फॉलो द एक 2 मिनिटं. कोणाला And get your russet potato. Cut it up, okay? Olive oil, and then toss it like a salad. Wash your hands, okay? Put potatoes on a plate for potato plate date. Put some salt on it. Microwave. From a potato to a potato. What are you doing with my? There's no way that works. There's no way. Okay, welcome back to making Lay's and microwaves. I'm your host. I don't think this is gonna work. Okay, I grabbed the thickest one I could find because thicker was better. Okay, well, let's do on this barbecue. There goes nothing. I can't believe my eyes. 2 minutes to go, and it looks like it actually might be working. Oh my God, it's not working. We just made chips in the microwave. Let's go. It's low to the fish tag. काय पाहिजे तुला? काय ना? काय? अशा कुठला आवाज तरी नाही काय दिसलं?
बोलवायली म्हणजे कांदा दे तिला. संडासा जाऊन आली अनुराग आमच्या कांदा दे उद्या जाता मामा जाता ते मी चालत कुठं चालत बोंबलत जा म्हणते. दुकानात जायचं चालत श्रेयाला आणायला जायचंय मला म्हणून गाडी पाहिजे. चालत जा गाडी घ्यायचं दुकानात मामा ते जाते दुकानला चालत. Why do you talk for my me? I can talk for myself. श्रीकांत मामा काढून ठेव काय ते? तुला मी लॉयर म्हणून पत्र दिलं नाही माझं. कसं पॅकिंग Okay. Now the next one is the bitwise left operator. Now there are the two, that is the shift operator. Bitwise left shift operator is used to shift the binary sequence to the left side by the specified position. Means what? समजा मी इथे suppose we take the number as the 14. हे मुद्दाम असं पिक्चर रिप्रेझेंटेशन आणलंय. 14 त्याचं बायनरी आपण कन्व्हर्जन केलं. परत आता तुम्हाला त्याचं कन्व्हर्जन दाखवते. 40 मग आता 40 म्हणजे किती झाले 8 आणि 4 12 प्लस 2 म्हणजे जे प्रेझेंट आहेत 14 कसं करणार आता इथे 8 आणि 4 12 म्हणजे 1 12 आणि 2 14 आणि बाकीचे सगळे absent आहेत म्हणून 0 दिलं. दिस इज द वे यू शुड राईट द कन्व्हर्ट किंवा डिव्हिजन करून 12 ला 2 भागायचं आणि उलट्या साईडनी ते परत जायचं. म्हणजे कसं करायचं ही दिस इज द वन वे. म्हणजे ही एक मेथड आहे. यू कॅन अडॉप्ट द अनदर मेथड दॅट इज द बाय द डिव्हिजन मेथड. पण ही सगळ्यात सोपी आहे. असं लिहून घ्यायचं 2⁻0 1 2⁻1 2 2⁻2 4 2⁻3 8 2⁻4 16 2⁻5 32 3⁻6 64 आणि 8 बीट पर्यंत असं करून घ्यायचं. आणि जे अब्सेंट आहेत त्यांची ऍडिशन करायची. म्हणजे ह्याची ऍडिशन करायची नंबरची. म्हणजे जो नंबर तुम्हाला दिला असेल म्हणजे आता या केसमध्ये आपण 14 बघितलं तर 14 कसा काढला मी इथे ओके I will explain it. Okay. This is the series of the binary numbers. Whenever the number is, take the addition of these numbers. 8 plus 4. Suppose you want to convert the 14 into the binary number. So take 8 plus 4 12. 12 plus 2 14. So this is the present. So you should put the 1 over here also. And for the absent you should put the 0. So this is the binary conversion of the 14 number. Okay. मग असं आपण ते कन्वर्जन केलं. Okay. Now this is the shift operator. There are the two types of the shift operator. That is, one is the left shift and another is the right shift. So please concentrate how we'll do the shifting. So 14, this is the left shift by 1 will shift the binary sequence 1 position to the left side. Here is the picture. This is the binary conversion for the 14 and this is we shift the bit to the left side because this is the left shifting. This is the symbol for the left shifting. Just we shift the 1 1 bit to the left side.
म्हणजे हा 0 आहे. दिस इज द कॅन्सल, दिस गेट कॅन्सल. इन प्लेस ऑफ दिस बीट वी रिप्लेस बाय दिस बीट. असं 1 1 1 1 वी जस्ट शिफ्टेड द 1 बीट बिकॉज इट इज द ओनली गिविंग द 1 शिफ्ट. म्हणजे आपण एकच शिफ्ट करणार आहोत. ओके. आणि हिअर वी आर गोइंग टू दिस इज द एम्प्टी बॉक्स. वी जस्ट पुट द मार्क ॲज अ 0. बिट वाईज दाखवण्यासाठी वी जस्ट पुट द 0 ओव्हर हिअर. ओके. नाउ दिस इज द फायनल आन्सर फॉर युअर शिफ्टिंग. व्हॉट इज द आन्सर? मग आता हे कुठे आहे? 0 0 0 1. आय विल एक्सप्लेन यू इन द नोटपॅड. आता आपण लिहिणार कुठून आहोत? फ्रॉम द अवर राईट हँड साइड. मग आता इथं वी शुड पुट द 0. व्हॉट इज द आन्सर फॉर दिस? 0 then 1. We just put 1 over here, then 1. Here also we put 1, and remaining all these we put the 0 as it is. So what is the answer for the 14 left shifted? Okay, this is the answer. Now take the addition for this 8. एक एक शिफ्ट झालं ना इथे पुढे. त्यामुळे सो 16 प्लस 8 14 20 okay, 16. Now take the addition of these 1 bytes, that is 16 plus 8, that is 24. 24 plus 4, so answer is 28. Here is the answer. आता आपल्याला टैली करायचं असेल, सपोज आपका जो आंसर आया है वो टैली करना चाहिए, तो कैसे करेंगे आप टैली? तर व्हाट इज द यू गॉट द आंसर? इट इज मल्टीप्लिकेशन ऑफ द ओरिजिनल नंबर 1, दैट इज 42 जा 28. दिस इज द आंसर. म्हणजे आपण पहिल्यांदाच उत्तर काढून पहिले से आप आंसर निकाल सकते हो. दैट इज द 14 into, कारण एकच शिफ्ट दिलेले आणि 2 बाइट्स डिवाइड बाय 2. ओके. त्यामुळे इथे म्हणजे जेव्हा लेफ्ट शिफ्ट, वेन यू आर डुईंग द लेफ्ट शिफ्ट, इट इज द मल्टिप्लिकेशन, दैट इज 14 2 जा. वी विल टेक द सेकंड एक्झाम्पल, दैट इज द 14 शिफ्टेड बाय द 2 बाइट्स. ओके. आपण 2 बाइट्स इथे शिफ्ट करणार आहोत. सो शिफ्ट केले इथे 2 बाइट्स. तर आता इथे 2 बाइट शिफ्ट केले तर कसं होईल? आता हे 14 चं आहे. दिस इज द ओरिजिनल ऑफ युअर बायनरी कन्वर्जन ऑफ युअर 14. आता त्याचं मी इथे कन्वर्जन करते. आपण ही ऍज इट इज इथे प्रिंट करू. आणि 2 बाइट्स इथे मी कन्वर्ट करते. बघा इथे कन्वर्ट केले. आता हे सगळं शिफ्ट होणार, म्हणजे हे 2 जे झिरोज आहे हे कॅन्सल होतील. आणि त्याच्या जागी हे येईल. म्हणजे हे अख्खच्या अख्खं मी जस्ट कंट्रोल-C आणि इथे पुट करते. आणि ऍट द 2 साइड शिफ्टिंग. तर इथे 0. ओके. नाउ टेक द एडिशन ऑफ दीज 2. 32 plus 16, 48. 48 plus 8, that is the 56. So 14 इथे कसं येणार आहे? 28. 28 2 किंवा 44, म्हणजे 42 बाइट्स केलं म्हणजे 1 बाइट्स म्हणजे 2 आणि 2 बाइट्स म्हणजे 4, म्हणून 14 चोक. दॅट इज द 14 4 जा 56. दॅट इज द आन्सर. ऑल ऑफ यू गॉट इट? येस मॅम. कळतंय ना मी काय सांगते ते? आय एम ट्राइंग टू मी माझ्या पद्धतीने समजून सांगायचा प्रयत्न करते, पण कळतंय ना? पिक्चरच्या ह्याच्यामुळे तुम्हाला ते जास्त कळत असेल. ओके. कळालं शिफ्टिंग कसं आलं ते? नाउ दिस इज द लेफ्ट शिफ्टिंग ऑपरेटर. इन द सिमिलर मॅनर तेच एक्झाम्पल घेतलेले राईट शिफ्ट. आता राईट शिफ्ट म्हणजे कुठे होणार? यू शुड मूव्ह द बायनरी सिक्वेन्स टू द राईट साइड. आणि जेव्हा वेन यू आर मुव्हिंग द राईट साइड, सायमल्टेनियसली यू आर ऍडिंग द झिरोज फ्रॉम द लेफ्ट साइड. मग अशा आपण कुठून ऍड केलं? 0 फ्रॉम द राईट साइड. इथं बरोबर ऑपोजिट करायचं.
आता इथे कसं झालं, मल्टिप्लिकेशनने आपल्याला वी विल गेट द आन्सर. अपोजिट टू दॅट हिअर वी विल गेट द डिव्हिजन बाय द डिव्हिजन आन्सर. हा, मग आता इथे बघा, मी परत नोटपॅड मध्ये आपण बघू 14चा आन्सर. हा, दिस इज द बायनरी कन्वर्जन फॉर युअर 14. हा, आता हे काढून टाकते मी. आय विल रिमूव्ह दिस. हा, नाउ 14 राईट शिफ्ट 1 बिट. ओके, मग आता 1 बिट मी शिफ्ट करते. आपण काय करणार आहोत, इथून ते 1 बिट काढणार आहोत. म्हणजे हे जे सगळा पार्ट आहे, व्हॉट इज द, दिस इज द बायनरी कन्वर्जन अप टू 1. आय जस्ट शिफ्टेड टू द हिअर. आणि ऍड फ्रॉम द 0. तेच केले बघा त्यांनी. राईट शिफ्ट. हा, हे त्याचं ओरिजिनल होतं आणि इथे शिफ्ट झाले. दिस इज द आन्सर. नाउ टेक द ऍडिशन ऑफ ऑल दिस. 4 + 2 6, 6 + 1. द आन्सर इज 7. सो 14 डिवाइड बाय 2. आता 2 म्हणजे बायनरी. 2 नीच का मल्टिप्लाय करायचं, बायनरी करायचं, 2 बिट्स. आलं लक्षात? हा, ओके. सो द 14 डिवाइड बाय 2 इट विल गेट, यू विल गेट द आन्सर. म्हणजे हे आन्सर यू विल गेट म्हणजे टॅली करता येतो. हा, कीप दिस शॉर्टकट वे. म्हणजे लेफ्ट शिफ्टला, इन केस ऑफ लेफ्ट शिफ्ट यू शुड डू द मल्टिप्लिकेशन विथ द ओरिजिनल डेसिमल नंबर, अँड फॉर द राईट शिफ्ट यू आर डुईंग द डिव्हिजन फॉर द ओरिजिनल नंबर. हे बघा, 1 बिट 8 बिट्स आणि इथे बायनरी कन्वर्जन केलं. ओके, बघा इथे लिहिलंय मी. इन जनरल, when we shift a number by n times to the right, the output will be number divided by 2⁻n. This is the shortest way. And in case of left shift, it is the multiplication. Okay. This is the extra example for the bitwise operator, left and right shift. You just go through that. इथं कन्वर्जन मी करून दिलंय. 20चं कन्वर्जन केलंय बायनरी. ओके, नाउ सी ए, दिस इज द लेफ्ट शिफ्ट 2 बाइट्स. 2 बाइट्स गेलाय मगाशी. हा, दिस इज द 2 बाइट्स. बघा 2 बाइट्स तो वेगळा गेलेला आहे. हिअर ऑल्सो वी आर shifting the left side. Okay, so the 24 answer will be the 80, and you should convert to the, you will get the answer like this. You convert this to the in the decimal places, that is the 80. This is the right shift 05, that is, this is the answer. 20 divided by 4, 2⁻². Okay, सो 4 नी डिवाइड केलं, त्यामुळे ह्याचं आन्सर आलं 5. अनसाइन असं का वापरलंय, काही नाही, त्याची फक्त आपण हे वाढली, साईज वाढवली. अनसाइन. सो इंट 48, दिस इज द बायनरी कन्वर्जन फॉर द 48. दिस इज द लेफ्ट शिफ्ट 48 4 जा, कारण 2 बाइट्स केलेले, त्यामुळे इथे 192 आलेले. ओके, आणि हिअर परत 40 डिवाइड बाय 4, सो 4 12 4 जा 48, त्यामुळे इथे 12 आलेले. डिव्हिजन करा, इथे मल्टिप्लिकेशन करा. दिस इज द शॉर्टेस्ट वे. चुकून बायनरी कन्वर्जन चुकलं तुमचं आउटपुट काढताना, यू विल गेट द टॅली. म्हणजे आधी पहिलं तुमचं मॅथमॅटिकल काढून घ्या आन्सर, देन यू विल गो फॉर द बायनरी ऑपरेटर. ओके, now the next topic is data structure. What is the data structure? As the name indicates itself, that organizing the data in the memory. How you are going to manage the data in the memory? So the programmer selects the appropriate data structure and uses it accordingly its convenience. Okay, now the data structure is not any programming language. Keep this in mind. Data structure ही programming language नाही. You are doing this concept using the language
languages C, C++ or the Java. Data structure ही एक concept आहे. Okay, this is the way for organizing the data in the memory. And this is the tool array. Array is a collection of memory elements in which data is stored sequentially, that is one after the another. And he concept वापरून we are going to do in the C or C++. Okay, we just use the set of algorithms in any language to store or to structure the data in the memory. Okay, now in using data structure we have n number of algorithms. Algorithms मराठी जर म्हणलं तर हे algorithm means it is a logic, how you are solving your problem. This is the way, that is you will get the appropriate or the correct answer. That is the shortest meaning of your algorithm. Algorithm means set of rules, how you are doing the program. Okay, now the types of the data structure, that is the primitive data structure and the non-primitive data structure. So primitive data structure we already learned, that is the int, char, float, double and the pointer. It is the primitive data structure that can hold only the single value. Okay, and non-primitive data, it is divided into the two types, that is the linear and the non-linear. So what is the linear? Linear means the arrangement of the data in the sequence manner like array. Array मध्ये आपण what we are doing the array, in array we are storing the data in the sequential or the continuous memory location. Okay, so the data structure for this purpose we are going to use the array, linked list, stack and the queues. Okay, so in this data structure one element is connected to the other in the linear form. म्हणजे रांगेत जसं आपण उभे राहतो ना तसं रांगेत, that is the linear data type. That is the queue. The best example is queue. And the non-linear data type data structure is one element is connected to the n number of elements. म्हणजे अगदी एक्झाम्पल द्यायचं झालं तर एक सेंट्रली कॉम्प्युटर आहे, दॅट इज कॉल्ड ॲज अ सर्व्हर, आणि त्या सर्व्हरला एन नंबर ऑफ कनेक्टिव्हिटी केलेली आहे, दॅट इज कॉल्ड ॲज अ नॉन लिनियर. म्हणजे एक मशीन तुमचं दुसरीकडे आहे, म्हणजे जर तुमची लॅब कन्सिडर केली तर सेंट्रल प्लेसला तुमचा सर्व्हर आहे, मग एक लायब्ररीत ठेवलेला आहे, एक तुमच्या ऑफिसमध्ये कनेक्टेड आहे, पण ऑल दीज आर कनेक्टेड टू द वन सर्व्हर. दॅट इज द नॉन लिनियर डेटा स्ट्रक्चर. नाउ व्हॉट इज द स्टॅक? आपण इथे कन्सेप्ट बघतोय बघा, array, linked list, stack and the queue. One of the stack. So what is the stack? Stack is a linear data structure, that is the collection of atom of the same type. A stack follow the LIFO, that is the last in first out. म्हणजे काय, आपण आता सगळ्यांना फाइल्स ठेवायला सांगितलंय. सपोज युअर क्लास टीचर्स आर कलेक्टिंग द असाइनमेंट्स फाइल्स फ्रॉम यू. मग जो फर्स्ट कम फर्स्ट वेल, जो मुलगा पहिली फाईल ठेवतो तो लास्टला ठेवतो. इट पुट्स इन द लास्ट, देन द सेकंड वन, देन द थर्ड वन अँड सो ऑन, लाईक दिस इन पिक्चर. ओके, द डेटा एलिमेंट, दिस इज द फर्स्ट, यानी फर्स्ट ठेवली, दिस इज द सेकंड वन, दिस इज द थर्ड वन अँड फोर्थ वन, लाईक दॅट इज द लास्ट इन फर्स्ट आउट. म्हणजे जो पहिली तुमचं बुक किंवा असाइनमेंट ठेवतो त्याला कधी मिळेल? ती सगळ्यात शेवटी. ओके, सो दिस इज द ऑपरेशन. So the operations that can be performed on a stack are, in stack the insertion and the deletion element happens only at the one end point. Means what? ते सांगते आधी. पण आधी operations कुठलं? push, pop, is empty, is full. What is this? Okay, push. समजा आता एखादा डबा आहे, consider one tin. एखादी किंवा तुम्ही बॅग धरली सॅग मध्ये, in your sack suppose you are putting the so many atoms in it. म्हणजे पहिले atoms you are putting the first as a pen, then your compost, then your water bag, then your cap and so on. So the how you are, this is you are pushing the atoms in your bag, that is called as the stack. मग आता इन्सर्शन तिथूनच झालं. सॅकचं बटन तुम्ही ओपन केलं आणि इफ सपोज यू आर म्हणजे त्या सॅक मधले जर ऍटम्स तुम्हाला जर रिमूव्ह करायचे असेल तर हाऊ यू आर गोइंग टू, म्हणजे पहिलं कोण होतं? कॅप, नंतर कंपॉज बॉक्स, नंतर पुस्तक, नंतर पेन. दॅट इज द लास्ट इन फर्स्ट आउट. म्हणजे जे सगळ्यात शेवटी ठेवलं गेलं, सॉरी जे पहिल्यांदा ठेवलं गेलं त्याचं बाहेर येणं कसं आहे? लास्ट आहे. ओके,
म्हणजे जो पहिला आहे तो फर्स्ट आउट झालाय. आलं लक्षात? सो दीज आर द ऑपरेशन. पुश मीन्स इन्सर्टिंग अन एलिमेंट इन टू द स्टॅक आणि पॉप मीन्स द लास्ट एलिमेंट शुड बी ऍडेड इन टू द स्टॅक, लास्ट एलिमेंट. आणि दीज आर द ऑपरेशन. इज एम्प्टी म्हणजे बॅग एम्प्टी आहे का, तो जो स्टॅग आहे, हे जे स्टॅगचं मी चित्र दाखवलं इथे, हे एम्प्टी आहे का. एम्प्टी नसेल तर यू कॅन पुश. एम्प्टी असेल तर यू कॅन पुश द एलिमेंट्स आणि फुल झालं असेल तर यू कॅन पॉप द एलिमेंट. लक्षात? हे बघा, दिस इज द डेटा स्ट्रक्चर, पुश अँड पॉप. अँड द लास्ट वन असतं दॅट इज कॉल्ड ऍज अ एंड पॉइंट. जिथून तुम्ही पुश आणि पॉप करणार आहात दॅट इज द लास्ट पॉइंट कॉल्ड ऍज द टॉप ऑफ युअर स्टॅक. This is the called as the top. In stack, the insertion and the deletion of the elements happens only at the one point called as the top. Okay. Now, instead of using the, आता हे झालं तुमचं linear. Okay. So, instead of using an array, we can also use the linked list. We can also use the linked list to implement the stack. Linked list allocates the memory dynamically in this way. डायनॅमिकली म्हणजे आता ह्या केसमध्ये कसं होतं, दिस इज द युझिंग ॲरे. त्यामुळे ॲरेला ऍट द टाइम यू शुड असाइन द एलिमेंट्स इन कंटिन्युअस मेमरी लोकेशन. मेमरी तेव्हाच अलोकेट केली जाते. पण इन लिंक लिस्ट इट अलोकेट्स द डायनॅमिकली. म्हणजे जसा एलिमेंट ऍड केला जातो देन अँड देन ओनली इट गिव्स द, इट अलोकेट्स द मेमरी टू द न्यू डेटा. मग आता इथं बघा कनेक्शन कसं येईल. दिस इज द स्टॅक. फर्स्ट एलिमेंट झाला, लिंक लिस्ट झाली, कारण आपण जसं मगाशी इथे म्हटलं नॉन लिनियर मध्ये एन नंबर ऑफ एलिमेंट्स नोन ॲज. द बेस्ट एक्झाम्पल इज ट्री आणि ग्राफ. कुठूनही त्याच्या ब्रांचेस येतात बघा. ग्राफ पण कुठूनही तुम्ही ग्राफ काढू शकता. एक्स आणि ह्याच्या ग्राफ म्हणजे तुमचं 10वी 12वीचं ग्राफ नाही, हे वेगळं ग्राफ आहे. ओके. दिस इज द डिफरन्स फ्रॉम 10th अँड हे. आणि ट्री म्हणजे तुमचं नॉर्मल ट्री. That is, in this case, the elements are arranged in random manner. So this is the data and this is the connection to which the new data is connected. त्यामुळे वेगवेगळ्या कलर मध्ये काढले. न्यू, दिस इज द डेटा, ऍक्च्युअल डेटा. म्हणजे समजा मी जर नंबर स्टोअर केले 1 2 3 4 and this is the address to which it is the connected to the next data. आता या केस मध्ये कसं झालं, इट इज कनेक्टेड टू द कंटिन्युअस मेमरी लोकेशन. आय डोंट नो हा ऍड्रेस कुठे आहे, फक्त मी त्याला काय केलं, त्याचा ऍड्रेस माझ्या इथे स्टोअर केला सो दॅट आय विल कनेक्ट टू द नेक्स्ट डेटा. दॅट इज कॉल्ड ॲज अ डेटा स्ट्रक्चर युझिंग लिंक लिस्ट. ओके. नाउ वी विल फिनिश आउट द युअर सिलेबस. बेस्ट ऑफ लक फॉर युअर exam. Do it well. If you have any problem, go through the any slide of your YouTube. Okay. Thank you very much.